नमस्कार, मी पद्मावती। आज मी तुम्हाला घडीची पोळी कशी करायची ते मी दाखवित आहे। तर सगळ्याजणी जसे पोळ्या करण्यासाठी कणिक मळून घेतात त्याच पद्धतीने मी इथे कणिक मळून घेतले आहे। तर त्याची मी कृती सांगते। इथे मी 1 वाटी कणिक घेतले, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातले, नंतर मावेल तितकं पाणी घालून पिठाचा गोळा छान मळून घेतला। नंतर 2 चमचे तेल हातावर घेऊन पिठाच्या गोळ्याला लावून पीठ छान मळून घेतले। नंतर पिठाचा गोळा मी अर्धा तास एका टोपाखाली झाकून ठेवला होता। तर आता आपण घडीची पोळी करायला घेऊया। तर इथे मी एक पोलपाट आणि लाटणं घेतलं आहे आणि गॅसवर तवा गरम करत ठेवला आहे। तर प्रथम मी पिठाचा गोळा मी असं पोलपाटावर घेऊन मळून घेते आणि गोळे करून घेते मी। तर इथे मी सगळे पिठाचे गोळे करून घेतले आहे। तर आता आपण घडीची पोळी लाटायला घेऊया। तर प्रथम आधी आपण लहानशी अशी पोळी पोलपाटावर लाटून घेऊया। त्या पोळीला असं हाताने तेल लावायचं, नंतर पोळी पिठात बुडवायची, नंतर दुमड घालायची, नंतर परत हाताने तेल लावायचं, नंतर पिठात अशी बुडवायची आणि नंतर परत दुमडून आपल्या हाताचंच तेल त्याला लावून जितकी जमेल तितकी गोल पोळी लाटून घ्यायची आहे आपण। आता ही पोळी आपण गरम तव्यावर टाकली आहे। आता ती भाजून घेऊया। तोपर्यंत आपण दुसरी पोळी लाटून घेऊया। एका बाजूने छान भाजली आहे, आता दुसरी पोळी लाटायला घेऊया आपण। आता ही पोळी आपली छान तव्यावर भाजली गेलेली आहे। आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आता दुसरी पोळी अशीच तव्यावर भाजून घेऊया। अशाच आपण पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि भाजून घ्यायच्या आहेत। तर आपली छान घडीची पोळी भाजली गेलेली आहे। आता एका प्लेटवर काढून घेऊया आणि उरलेल्या सगळ्या घडीच्या पोळ्या लाटून गरम तवा भाजून घेऊया। तर कोकणामध्ये मालवणी लोक घडीची पोळी अशाच पद्धतीने करतात। तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा। धन्यवाद।